नमस्कार, मी भक्ती भावे. नागरिक नामाच्या या एपिसोडमध्ये आपण पुन्हा एकदा जाणून घेणार आहोत मूलभूत हक्कांविषयी. आपल्या संविधानामध्ये भाग 3 मध्ये आपले मूलभूत हक्क दिलेले आहेत आणि या मूलभूत हक्कांचं 6 गटामध्ये वर्गीकरण केलेलं आहे. आपण गेल्या एपिसोडमध्ये पहिल्या 3 गटातले मूलभूत हक्क जरा तपशिलात पाहिले. समानतेचा हक्क, शोषणाविरुद्धचा हक्क, स्वातंत्र्याचा हक्क. आता पुढे जाऊन आज आपण पुढील 3 गट पाहणार आहोत. धर्मस्वातंत्र्याचा हक्क, सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क जे अल्पसंख्याक समूहांसाठीचे आहेत, आणि सगळ्यात शेवटचा आणि अत्यंत महत्वाचा म्हणजे संविधानिक उपाययोजनाचा हक्क. मात्र मूलभूत हक्कांच्या या तपशिलात जाण्यापूर्वी 1-2 गोष्टी मी जरूर सांगेन. या व्हिडिओच्या माध्यमातून, या सिरीजच्या माध्यमातून आपण इथे फक्त मूलभूत हक्कांची बेसिक ओळख करून घेतोय. मात्र ह्याच्यामध्ये तपशिलात काय काय लिहिलेलं आहे हे सगळं आपल्याला संविधानाचा मजकूर पाहूनच लक्षात येईल. त्यामुळे मी तुम्हाला जरूर अशी विनंती करेन की तुम्ही संविधानाच्या कॉपीमधून मूलभूत हक्कांचा जो भाग 3 आहे तो जरूर वाचा. अगदी पटकन एकदा मूलभूत हक्क म्हणजे काय हे समजून घेऊया. मूलभूत हक्क हे असे हक्क असतात एखाद्या व्यक्तीचे की जे कोणीही त्याच्याकडून हिरावून घेऊ शकत नाही. मग समोरची व्यक्ती किंवा संस्था कितीही पॉवरफुल पोझिशन मध्ये असू दे, ते अशा प्रकारचे धोरणं, कायदे आखू शकत नाहीत की ज्याने माझ्या म्हणजेच नागरिकाच्या, आपल्या सगळ्यांच्या मूलभूत हक्कांचं उल्लंघन होईल. आणि जर का असं झालं तर त्या विरोधात दाद मागण्याचा देखील मला अधिकार असतो. आपण हेही बघितलं होतं गेल्या एपिसोडमध्ये की भारताच्या संविधानामध्ये भाग 3 मध्ये दिलेल्या मूलभूत हक्क जे आहेत नागरिकांचे, त्याचं संरक्षण करण्याची जबाबदारी ही राज्याची आहे. म्हणजेच या संपूर्ण शासन व्यवस्थेची प्रायमरी रिस्पॉन्सिबिलिटी, बेसिक जबाबदारी ती आहे. त्यामुळे आता आपण पुढच्या 3 मूलभूत हक्कांच्या गटाकडे येऊया. अनुच्छेद 25 ते 28 मध्ये धर्म स्वातंत्र्याचा हक्क आपला दिलेला आहे. आपल्याला सगळ्यांनाच माहितीये की आपल्याकडे विविध जाती धर्माचे लोक राहतात आणि प्रत्येक धर्माला त्याच्या उपासनेचं, त्याच्या प्रचाराचं, प्रसाराचं स्वातंत्र्य आहे. अर्थात आपण सगळ्यांनीच दररोज आपला हा जो हक्क आहे तो निभवताना किंवा त्याच वेन वी एन्जॉय दिस राईट, आपण तो हक्क जेव्हा एक्सरसाइज करतो त्यावेळेला 4-5 गोष्टी लक्षात ठेवणं महत्वाचं आहे. धर्म स्वातंत्र्याचा हक्क आपल्याला जरी असला तरी सुद्धा त्याला जी एक मर्यादा आहे ती आहे की आपल्या धर्म स्वातंत्र्याच्या हक्कामुळे कुठल्याही सार्वजनिक सुव्यवस्थेला बाधा येत नाहीये ना, लोकांच्या आरोग्याला बाधा येत नाहीये ना, किंवा एकंदरीतच नीतिमत्तेला किंवा ओव्हरऑल माझ्या धर्म स्वातंत्र्याच्या हक्कामुळे मी दुसऱ्याच्या मूलभूत हक्कांवरती गदा आणतोय, असं मी काही करतोय का, हे मी दररोज चेक करायची गरज आहे. मग अगदी माझ्या घरी मी माझ्या हक्काचं काय म्हणूया आपण पालन करत असेल किंवा बाहेर करत असेल, म्हणूनच आपण बघतो की वेगवेगळ्या सणांच्या वेळेला किंवा इतर कुठल्याही धार्मिक प्रार्थनांच्या वेळेला आपल्याकडे काही नियम आहेत. मग ते ध्वनी प्रदूषणाला धरून असतील किंवा काही असतील, तर त्या नियमांचा बेस जो आहे तो आपल्याला आपल्या मूलभूत हक्कांच्या मांडणीमध्ये दिसून येतो. सो हा झाला धर्म स्वातंत्र्याचा हक्क. धर्म स्वातंत्र्यानंतरचा पुढचा जो हक्क आहे, मूलभूत हक्क, तो आहे सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क अल्पसंख्याक समूहाचा. आपल्याला माहितीये की आपल्या देशामध्ये काही समूह हे अल्पसंख्याक म्हणून त्यांची नोंदणी झालेली आहे. त्याच्यामध्ये बऱ्याच वेळेला भाषा, धर्म हे क्रायटेरिया वापरले गेलेले आहेत. तर या अल्पसंख्याक समूहाची विशेष लिपी असेल, त्यांची विशेष भाषा असेल, एकंदरीतच त्यांचं जे काही त्यांची संस्कृती आहे, त्यांचे जे काही शैक्षणिक हक्क आहेत, या सगळ्याच काय म्हणू आपण संरक्षण करण्यासाठी, त्याची वृद्धी होईल हे बघण्याचा मूलभूत हक्क या समूहांना आहे असं आपलं संविधान सांगतं या हक्कामध्ये. अर्थात मी म्हटलं तसं याच्यात अनेक तपशील आहेत की जे आपण जेव्हा संविधानाचा टेक्स्ट पूर्ण वाचू तेव्हा आपल्याला लक्षात येतील. आता आपण शेवटच्या गटाकडे येणार आहोत की जो मला असं वाटतं की खरंच म्हणजे
मला संविधानातले मूलभूत हक्क माहीत आहेत असं आपण जेव्हा म्हणतो, तेव्हा सगळ्यात महत्वाचं जी गोष्ट आपल्याला माहिती पाहिजे ती आहे शेवटची, ती म्हणजे संविधानिक उपाययोजनाचा हक्क. नाव थोडंसं कठीण वाटेल, पण मी ते सोपं करून सांगते. आपण एक उदाहरण घेऊया. मी समजा एक नवीन मोबाईल घेतला, दुकानातून घेऊन आले, 2 दिवस तो बरा चालला आणि 2 दिवसानंतर बंदच पडला, चालेच ना. तर मी काय करेन? द नेक्स्ट ऑब्वियस स्टेप इज की मी एकतर त्या दुकानदाराकडे जाईल आणि त्याला म्हणाला, अरे बाबा 2 दिवसापूर्वीच घेतला होता, चला आता कंप्लेंट करूया आपण आणि काहीतरी करूया. मग ते वॉरंटी गॅरंटी जे काही असेल ते मी सगळं बघेन. ओके, याचाच अर्थ एखाद्या गोष्टी म्हणजे जिथे अन्याय होतो, जिथे माझ्या हक्काचं संरक्षण होत नाहीये, त्याच्या विरोधात दाद मागणं हा देखील माझा हक्क आहे, हे मला माहिती आहे. ओके, पण समजा तो दुकानदार मला म्हणाला की नाही आता एकदा विकला ना विकला, आता काही नाही, आता मी काही तुमची कंप्लेंट घेणार नाही वगैरे, तर तुम्हाला चालेल का? नाही चालणार, आपल्याला ते अन्यायकारक वाटेल. ओके, त्यामुळेच जेवढं आपल्याला मूलभूत हक्कांचं संरक्षण हवं आहे, त्या संरक्षणामध्ये जर तसं संरक्षण झालं नाही, जर त्या पद्धतीने कायदे धोरणं आखले जात नसतील किंवा एखादा कायदा एखादं धोरण आखलंय सरकारने, पण त्याच्यामध्ये मला सरळ मूलभूत हक्कांचं माझे उल्लंघन दिसतंय, तर त्या विरोधात दाद मागण्याचा हक्क मला आहे, हेच सांगतो संविधानिक उपाययोजनाचा हक्क. अनुच्छेद 32च्या अंतर्गामध्ये कुठल्याही व्यक्तीला आपल्या मूलभूत हक्कांच्या विरोधात थेट सर्वोच्च न्यायालयामध्ये जाऊन दाद मागण्याचा हक्क आहे. बऱ्याच वेळेला जनहित याचिका हा शब्द आपण ऐकला असेल. तो जनहित याचिका जनहित याचिकेचा आधार घेत आपण जेव्हा काही सरकारी निर्णयांविरोधात किंवा कायद्याच्या विरोधात जेव्हा आपण अपील करतो सुप्रीम कोर्टात, ते अनुच्छेद 32चा आधार घेत अपील करतो. अनुच्छेद 32 म्हणजे हा अपील करण्याचा जो अधिकार आहे, दाद मागण्याचा अधिकार आहे, त्याला धरून अजून एक मला गोष्ट इथे महत्वाची सांगावी सारखी वाटते की जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते. डॉक्टर आंबेडकरांच्या मते संविधानिक उपाययोजनाचा हक्क आर्टिकल 32 अनुच्छेद 32 की ज्याद्वारे आपण सर्वोच्च न्यायालयामध्ये थेट दाद मागू शकतो, दॅट इज द सोल ऑफ आवर कॉन्स्टिट्यूशन असं ते म्हटले होते. म्हणजे माझ्या संविधानाचा आत्मा कुठे असेल तर तो या हक्कामध्ये आहे. कारण हा हक्क काढून जर का माझा घेतला तर इतर हक्कांना अर्थ काय राहिला. ओके, सो त्यामुळे अत्यंत महत्वाचं आहे. मी पुन्हा तुम्हाला सांगेन की मूलभूत हक्कांमध्ये अगदी प्रत्येक शब्दांमध्ये खूप डिटेल्स भरलेले आहेत. त्यामुळे तुम्ही जरूर संविधानाचा टेक्स्ट उघडून ते वाचा. अगदी शेवटला मी हे सांगेन की एक नागरिक म्हणून माझ्या मूलभूत हक्कांचं संरक्षण होतंय की नाही राज्याकडून म्हणजे शासन व्यवस्थेकडून हे बघण्याची तर जबाबदारी नक्कीच आपली आहे. आणि त्याच्यासाठी सतत आपल्याला काम करावं लागेल, ऍडव्होकसी करावी लागेल वगैरे वगैरे. पण सोबतच मी माझे हक्क ज्या वेळेला काय म्हणूया आपण एक्झिक्यूट करतोय, मी जेव्हा माझ्या हक्कांचा वापर करतोय, तेव्हा माझ्या वागण्यामुळे दुसऱ्याच्या हक्कावरती गदा येत नाहीये ना, हे बघणं देखील तेवढीच माझी जबाबदारी आहे. तरच इट विल वर्क फॉर ऑल ऑफ अस. धन्यवाद.